मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आय ह्या ओवलचे वेगवेगळे इतर आणखी साऊंड वापरून तयार होणारे शब्द वाचायला शिकणार आहोत। आयचा अ हा साऊंड वापरून तयार होणारे शब्द पाहूयात। FIRST फर्स्ट, SIR सर, GIRL गर्ल, FIRM फर्म, BIRTH birth, BIRD bird, DIRT dirt, SHIRT shirt, SKIRT skirt, CIRCUS circus, THIRD third। चला शब्द वाचूया। फर्स्ट, सर, गर्ल, फर्म, birth, bird, dirt, shirt, skirt, circus, third। व्हेरी गुड। आता आयचा आई हा साऊंड वापरून तयार होणारे शब्द पाहूया। LIFE लाईफ, WIFE वाईफ, SIZE साइज, IDEA आइडिया, RIDE राइड, LIGHT लाइट, NINE नाइन, KITE काइट, WILD वाइल्ड, BLIND ब्लाइंड, CHILD चाइल्ड, MIND माइंड। चला शब्द वाचूया। लाइफ, वाइफ, साइज, आइडिया, राइड, लाइट, नाइन, काइट, वाइल्ड, ब्लाइंड, चाइल्ड, माइंड। व्हेरी गुड। या व्हिडिओमध्ये आपण आय ह्या ओवलचे वेगवेगळे आवाज असणारे काही शब्द शिकलो, जसे की BIRD बर्ड, इथे आयचा आवाज अ झाला, आणि LIFE लाईफ, येथे आयचा आवाज आई असा झाला।